या चित्रपटाच्या निमित्तानं तिनं नृत्य दिग्दर्शनामध्ये सुद्धा पाऊल टाकलेलं आहे, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इतक्या यंग एजमध्ये, इतक्या लहान वयामध्ये एवढी मोठी जबाबदारी इतक्या मोठ्या चित्रपटामध्ये स्वीकारणं ही फार मोठी गोष्ट आहे पूजा, त्यामुळे त्या अनुभवाविषयी सांग आणि चित्रपटाविषयी पण आम्हाला प्लीज सांग. खरी गोष्ट अशी आहे की ह्या सिनेमामध्ये हे गाणं नव्हतं. मी जी भूमिका करते, इंदू नावाचं कॅरेक्टर आहे ते, त्या कॅरेक्टरला गाणं नव्हतं. आणि मला आठवतं आहे पहिला दिवस होता माझ्या शूटिंगचा आणि मी मचाणावर उभी होते. तेव्हा सर म्हणाले की अरे वा पूजा, खूप छान ही फ्रेम दिसते, मी अजय तुला सांगतो तुझ्यासाठी एक गाणं करायला. सो मी म्हटलं की सर फार छान मस्करी करता तुम्ही, ॲक्च्युली मनात म्हटलं असं. पण खरंच सरांनी गाणं केलं. एक दिवस मला फोन आला की पूजा मी तुला एक गाणं सेंड करतो आहे, तू ऐक. मी गाणं ऐकलं, अप्रतिम गाणं होतं. ऑफकोर्स अजय तुलनी ते कंपोज केलं आणि श्रेया घोषालनी ते गाणं गायलं आहे. सो ते फारच आवडलं मला. सरांचा परत फोन आला, पूजा मला ह्या गाण्यासाठी कोणीच कोरिओग्राफर नको आहे, कारण का जर मी कोणी कोरिओग्राफर इथे नेमला तर उगाचच डान्स किंवा ह्या अख्ख्या चित्रपटाचा जो एक बाज आहे, एक आत्मा आहे, तो कुठेतरी मरेल आणि मला तो इनोसन्स जपायचा आहे. तर मग आपण दोघांनी हे गाणं करूया. तर तो त्यावेळेस मला आधी असं झालं की सर सतत मला नवीन नवीन चॅलेंजेस देत आहेत, काय करायचं आहे. मग मी ते बऱ्याचदा गाणं ऐकलं आणि खरंच ते गाणं इतकं सुंदर आहे की मी जेव्हा पहिल्यांदा ऐकलं तेव्हाच मी त्या गाण्यात मला दिसले की मी अशी पावसात बागडते आहे, खेळते आहे. आणि गाणं शूट करताना तर अजून मजा आली, कारण का फार वेगवेगळे अनुभव आले गाणं शूट करताना. मी माळशेज आणि विशाळगडावर आम्ही शूट केलं होतं. सो एक प्रसंग मला सांगावासा वाटतो. आम्ही शूट करतो आहे, प्रत्येक लोकेशनवर जाऊन शूट करतो आहे आणि मी एका दरीच्या टोकावर गेलो तर सरांना ते लोकेशन आवडलं. सर म्हणाले, पूजा तू तिकडे जाऊन उभी राहा. म्हटलं, हो सर, पण जायचं कसं तिकडे? काही नाही, तुला दोरखंड बांधू आणि तुला असं खाली सोडू, तू अशी स्क्रोल करत जा आणि चालत तिकडे जाऊन उभी राहा आणि तिकडे शॉट दे. तर मी प्रत्येक वेळी गजेंद्र सरांचं असं असतं की सर मस्करी करत असतील असं वगैरे काही नसतं. तर सर म्हणाले, नाही करूया आपण. मग आधी एकाने मला जाऊन उतरून दाखवलं की हां हे सेफ आहे. मग थोडंसं धाडस आलं आणि मग मी तसं मला दोरखंड बांधला गेला आणि मासेमारी करताना जसा गळ टाकतात तसं मला सोडलं. मग मी तो शॉट देऊन परत आले. सो असे अनेक प्रसंग आले हे गाणं शूट करताना. सो नृत्य दिग्दर्शन नाही म्हणणार मी, मी आणि सरांनी हे गाणं सजवलं आहे असं मी म्हणेन. आम्ही कोरिओग्राफ नाही केलं. सो इट्स वंडरफुल. सुरुवात कशी झाली या चित्रपटाच्या निर्मितीची आणि ओव्हरऑल हा अनुभव तुमच्यासाठी कसा होता? भाळी जो जे वांछिल तो ते लाहो हे घेऊन अक्षर फिल्म्सचा जन्म 2 वर्षापूर्वी झाला. माऊलीचे आशीर्वाद होते. निघालो मुंबापुरीकडं, धडधड होतीच. धडधड म्हणण्यापेक्षा त्याला हुरहुर म्हणू, कारण जे करू ते चांगलंच करू हा विश्वास मनामध्ये होता. अगोदरच सांगितलं की माऊलीच्या शब्दावर चालणारी माणसं आहोत आम्ही. आणि घडलंही तसंच. अगदी पहिल्याच टप्प्याला बघा, गजेंद्र आहिरे सारखा दिग्दर्शक, सृजनशील माणूस आम्हाला भेटला. आमचं भाग्यच. मित्रांनो, गोष्ट कोण सांगतं? आजी. ह्या माणसाने 48 गोष्टी सांगितल्यात. मला नाही वाटत एवढी दुसरा कोणत्या दिग्दर्शकांनी सांगितल्या असतील. तर त्यांची गाठ पडली. सरांचं एक पिंड आहे, ते स्पर्धेला चालतील, खूप टिकतील असे पिक्चर तयार करत असतात. मी म्हटलं, सर आपण तसंच करू. पण हे करत असताना आपण एक बॅलन्स साधू. उगा डोक्याला शॉट देण्याचे पिक्चर करण्यापेक्षा, आपल्या देशाची गुघान बाहेर नेऊन दाखवण्यापेक्षा, आपलं इथलं शौर्य, आपल्या इथला त्याग, आपला इथला इतिहास आपण सर्व जगापुढे मांडू. कारण 350 वर्षापूर्वी पवन खिंडीत एकटा लढणार आम्हाला नाही वाटत दुसऱ्या देशात कुठं झालं असेल. सर म्हणले, ठीक आहे, बजेटचं बोला. नाही ते दिग्दर्शकच पहिल्यांदा विचारतात बजेट. म्हणलं, आता गोष्ट तर फायनल करू, बजेट आपण नंतर बघू, देईल माऊलीकडून पैसा. काही अडचण आली नाही. आणि एक दिवस मला सरांनी ती निळकंठ मास्तरची गोष्ट सांगितली.
आणि मग सुरू झाला निळकंठ मास्तरचा प्रवास. 2 वर्ष होत आले या गोष्टीला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, इतका भारी प्रवास माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच करत होतो. सुरुवातीला सर भेटले, महादिनाथ, ओंकार, नेहा, पूजा, विक्रम गोखले, किशोर कदम असे दिग्गज मंडळी भेटले. प्रवास असा चालूच होता. हां, तर अजय अतुल भेटले म्हणजे अगदी मैत्रीला ओ म्हणून हाक मारावी आम्ही त्यांना मैत्रीने आणि त्यांनी यावं असे संबंध अजय अतुलचे आहेत. माझ्या एका कार्यक्रमासाठी अजय अतुल नगरला आले होते. एक हॉस्पिटल आम्ही तयार करतो आहे तिथे नगरला, त्याच्यासाठी ते आले होते. आमच्या नगरला 2 संस्था फार प्रसिद्ध आहेत. एक स्नेहालय, ती आमिर खाननं टेक ओव्हर केलेली, म्हणजे तिचं पितृत्व स्वीकारलं आहे. आणि आमची मनगावची नावाची जी संस्था आहे, जे हॉस्पिटल तयार होते, त्याचंही पितृत्व आपले अजय अतुल साहेबांनी स्वीकारलेलं आहे. आणि मग एकदा अजय अतुल भेटले ना का, पुढच्या गोष्टी तर अजूनच भारी होत हो. मग श्रेया घोषाल काय, जावेद अली काय, रूपकुमार राठोड काय, वंदे मातरमसाठी ही सगळी मंडळी काय, एकाचढ एक सगळी खूप खूप भारी प्रवास झाला. म्हणजे जितकं बोलू तितकं कमी. हां, पण प्रवास आता इथपर्यंत आलेला आहे, प्रवास संपलेला नाही आहे. या प्रवासात आता पुढचा टप्पा, मला वाटतं मराठी चित्रपटाला हे पहिल्यांदाच भाग्य मिळत असेल की महाराष्ट्रामध्ये तो रिलीज होतोच, पण याच्याबरोबरच 7 ऑगस्टला लंडनमध्ये सुद्धा तो रिलीज होतो. 5 शहरामध्ये, लंडनमध्ये सुद्धा, UKमध्ये सुद्धा तो रिलीज होतो आहे. आणि माझ्या पहिल्याच पिक्चरला हे सगळं भेटलं, हे माझं भाग्यच थोर. दुसरं काय बोलू. हां, अनुभव खूप भेटले. शूटिंग विटिंग याचं ते सगळं प्रकार होतं. म्हणजे आता मी ग्रामीण भागातला आहे, हां, इथं फॉरेनरसुद्धा रोजगारावर भेटतो हे मला पहिल्यांदा कळलं. नाही काय होतं का, आम्ही म्हणायचो का रोजगार आम्हीवर फक्त आम्हीच जातो, तसं काही नाही, ते पण येतात. आता गमतीची गोष्ट सांगतो बरं का, आमचा EP नावाचा प्रकार असतो एक. हां, आमचे रोहन शाह म्हणून EP आहेत, त्याला म्हणलं फॉरेनर आण, त्यांनी आणला तिराळा फॉरेनर. वेगवेगळे अनुभव आले, अनुभवाने मी समृद्ध झालो. प्रवास संपलेला नाही आहे. जो जे वांछिल तो ते लाहो, माऊलींचं हे वाक्य अक्षर फिल्मच्या भाळीच कोरलेलं आहे. त्याच्यामुळे ज्याला जे पाहिजे ते मिळणार आहे. पूजाला, नेहाला, त्यांना बक्षीस मिळणार आहेत. सरांच्या घरातल्या बावल्या अजून वाढणार आहेत. अजय अतुलचे रेट अजून वाढणार आहेत. हे सगळं होणार आहे. हां, आणि त्याच्यानंतर हे पिक्चर सगळं रिलीज झाल्यानंतर इंडियन फिल्म्सकडे पैसे जाणार आहेत. मग त्यांचे सगळे कट करून, छुपे सगळे खर्च कट करून मला सुद्धा पैसे देणार आहेत. नाही, आणि सगळ्यात ते नक्कीच आहे, पण त्याहून महत्वाचं म्हणजे सगळ्या प्रेक्षकांचं प्रेम जे तुम्हाला तुमच्या टीमला मिळालं, म्हणजे ते इतक्या मोठ्या प्रमाणात. आणि ह्या प्रवासामध्ये कोण कोण भेटलं हे सांगताना, म्हणजे अगदी मी स्पेशली अंडरलाईन करून सांगतो की आमच्या मराठी मनाचे सम्राटसुद्धा मला ह्या निळकंठ मास्तरच्या प्रवासातच भेटले. तर असं म्हणजे ह्या मुंबापुरीने, ह्या मराठी चित्रपट सृष्टीनं आम्हाला मोठ्या मनाने स्वीकारलेलं आहे. माऊलीचे आशीर्वाद आहेत. जय हरी.